सगळी तयारी आणि ही लगबग घाई कसली चालू आहे? माझ्यासारखा प्रश्न तुम्हा सर्वांनाही पडलाय ना? मिळेल उत्तर, थोडी वाट पाहूया. आणि हो, एक गंमत सांगू तुम्हाला. तुम्ही अजूनपर्यंत माझा आवाजही ओळखत नाही ना तुम्ही माझा चेहरा पाहिलात. म्हणून माझ्या आईबाबांनी तुमच्याशी ओळख करून देण्यासाठी हा खास कार्यक्रम ठेवलाय. हो, मला माहिती आहे. ओळखलत ना? कळली गंमत तुम्हाला? हो, आज आहे माझा बारसा. साईबाबा सुख शांत रहे, नाना नानी के नाम कमावे, दादा दादी के नाम कमावे, मम्मी पापा का नाम कमावे, चाचा चाची के नाम कमावे, माँ बहन का नाम कमावे. मी स्नेहा परब किचन मध्ये परब परिवाराचा खूप खूप स्वागत करते. सगळे पाहुण्याने घर गजबजला. बाळ आमचं आता झोपलो. मगाशी खूप रडत होतो. श्रीकांत परब मुलाच्या बारशानिमित्त आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. सर्वांना सुखी देऊन खरा शांतता आणि घरगुती. आता आपल्या प्रथेप्रमाणे, मालवणी प्रथेप्रमाणे गाराणा तर झाला. आता करूया बाळाच्या आईची ओटी भरूया आणि बाळाच्या पाळण्यात घालायला सुरुवात करूया. तुम्ही ह्या लाईव्ह नक्की पहा आणि आमच्या बरोबर सहभागी राहा. बाळाक आशीर्वाद देऊ. चला करूया सुरुवात. ओटी झाली पहिली. आता भरतलो सासरची ओटी, नंतर मग 5 जणींचो मान. अशी आपली पहिली परंपराचा की पहिली मायेरची ओटी, मग सासरची ओटी आणि मग 5 जणींचो मान. ही सुद्धा माझी जाव असा. हा घाटकोपरच्या काकांची, ज्यांनी आता गाराणा गायल्यानी ना, त्यांची सून, म्हणजे ही पण माझी जावच. ह्या सरोजच्या मामी या ओटी भरतायत आता. बाळ घ्या, कृष्ण घ्या, मानवंद घ्या, कोणी राम घ्या, कोणी कृष्ण घ्या. आता आपण बाळूचा 5 राऊंड, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या असा केलं. आता त्याच्यानंतर दिवो करूचं असतं 5व्यांदा आणि मग 3ऱ्यांदा आपलो बाबू. आता ह्यो बाळू फिरून झालो, दिवो फिरून झालो. आता येतो तो बाळ. आणि हे बघा, असे 5 बायकांनी हात लावचे असतात. थोडीशी मुंबईत जागेची अडचण असता ना, आपल्या गावी कशी ऐसपैस जागा असता. म्हणजे हे बघा, असे 5 बायका एकमेक हात लावतात. हे 2 मामे, ही आजी मामी बाळाची आणि ही बाळाची मामी. आता बाळू झाल्यावर दिवो झालो. आता आपण घेऊया बाळाक पाळण्यात घालू आणि आत्ते ठेवतली नाव. हे मावशी दम दे. मावशीन दम दिल्यावर उठलो. आता बाळाक आम्ही पाळण्यात घालून घेतो. मामी परत तसाच करतली जसं बाळू आणि दिवो फिरवल्याने. कोणी गोपाळ घ्या, कोणी विष्णू घ्या, कोणी नारायण घ्या, कोणी श्रीकृष्ण घ्या, कोणी विष्णू घ्या, कोणी नारायण घ्या. करतली आते आणि मग बाळाचा नाव ठेवतली. शांत रवा आणि ऐका आणि कमेंट मध्ये ना बाळाचं नाव परत सांगा. जोरात नाव सांगायचं. हो हो. मी हकली मारा मारा आते मारा. धपडी घालू दे. धपडी घालू दे. भार्गव भार्गव मोठ्या. आयुष्यातला मोठा क्षण जो
खरंच वडील म्हणून मला खूप प्राऊड फील होतं आहे. माहिती नाही, पण मला खूप बरं वाटलं की बाबा आले आणि खूप भारावून गेलो आहे मी की खरंच मूल होणं आणि मुलाबरोबर राहणं किंवा ती गोष्ट आजमावणं. पण ते सगळं ठीक आहे, पण मी माझ्या मुलाचं नाव तुम्हाला सांगतो. डोळे त्यांचे भरून येतात बघा, बाबांचे डोळे भरून येतात बाबांसाठी आणि बाबांच्या यांनी सुद्धा आठवणीने. भार्गवचा अर्थ असतो भगवान शंकर. आम्ही शंकराच्या नावावरून नाव ठेवलं आणि त्याची नावरास पण भ आलेली. तेव्हा खूप असं समजत नव्हतं की काय नाव असावं. तेव्हा शेवटी म्हटलं हे एक नाव जे दोघांनी आम्ही ठरवलं की मी शंकराची मोठी भक्त आहे ना, त्याच्यामुळे हां, त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी. बाळाचा पाळणा जो असतो ना, तो थोडा असा आपल्या ढुंगणाने हलवायचा असतो. म्हणजे आईच्या. हां, आईच्या. आता मी थोडंसं हलवते बघा. माझं बाळ झोपलंय. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा निजली ग मऊ मऊ मखमलीची सय्या, सजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळ उपडे देखते फुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. कुरूर करा कानात हळूच पेटा ग, बारशाचा सोहळा भुगड्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा. आता आऊस म्हणतली बाळाचा पाळणो. आता बोललात ना. निंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडशाला झोप का ग येत नाही, लिंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई. पळसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई, मीठ पापण्या डोळ्यांच्या. हो मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. आमचं बाळ झोपलो आहे. तो गाढ झोपलाय. या बाळाच्या आत्या मावशीचा चेडू. ही बाळाची मावशी, मावशीची खास फ्रेंड दोघांमधली. या बाळाच्या काकी आमच्या समोरच काकी आजी. ह्या सुद्धा आमच्या समोरच्या डॉक्टर बाळाची काकी, डॉक्टर काकी. ही बाळाची मावशी बाजूवाली ना, ही पोलीसवाली मावशी. हा
या बाळाच्या मामी आजी, लोरपरेलच्या मावशी आमची आजी तिची सून, ही आमच्या मावशीची मुलगी म्हणजे बाळाची मावशी. ही बाळाची मामी. काकी आणि ह्या आमच्या चेंबूरच्या आत्या त्यांची सून. कुळवंताच्या मुलीने वाघावी शक्ती नारायणरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्ती. क्या बात आहे. वा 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 वा. हे बाळाच्या वडिलांचे गुरु म्हणजे सर, निशी सर आणि ह्या त्यांच्या मिसेस. बाळाला आमच्या सगळ्यांकडून खूप खूप आशीर्वाद. आम्हा सर्वांकडून भार्गवला खूप खूप शुभेच्छा. काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती, काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती, आंब्याचा गोडवा इथे काळजात राहतो, माझं मालवणचं गाव हो, माझं मालवणचं गाव.
मोठे काका आणि छोटे काका म्हणजे 2 नंबरचे काका, दोन्ही मोठे काका. आता आपल्या अशा प्रकारे दिवस ढळत दिलो आणि बारसूचा कार्यक्रम संपत इलो म्हणजे सांगता. शेवटी आपण हे रुजवान घालतो. अशा 5 प्रकारची जी कडधान्य असतात ना ती आपणाक ह्या रुजवानात घालूची असतात आणि असं म्हणतात रुजवान जसा वाढता ना तसं बाळ पण वाढता, अंग धरता, म्हणून ही रुजवान घालतात. तर आता आम्ही करतो. चला पहिले दिव्याची पूजा करून घ्यायची. आणि कुंकू लावून ह्या मातीची कर खड्डो करूया. ही मातीची कुंडी आणि या 5 प्रकारचा कडधान्य, सगळं याच 5 प्रकारचा कडधान्य. आता या रुजवानाक दररोज थोडा थोडा पाणी 5 वेळा थोडा थोडा पाणी घाल. गावी 5 तांबे पाणी घालतात, तुळशी जवळ करतात तसा. हय आता आपण 5 वेळा थोडा थोडा घालूया. मी हातावर देते, तू शिंपड. हा, एक. आता आईशीन रोज आंघोळ झाली की हय पाणी घालायचा. 2 3. हे आता मध्ये अशी काठी रुतवायची. राखण करू रुजवानाची राखण करू होई ना. गावी म्हणून कसा राखणदारी. पक्षा येऊन खातली ना, हो. म्हणून अशी काठी लावायची असते. त्याच्यावर बाळाचं लंगोट किंवा असा हळदीचा टॉवेल असा लावचा असता टाकूचा. या बघा राखणदार. हे घालूया. कसं वाटता? हे झालं राखण. मस्त ना, एकदम शोभा येईल आता. आता आमचं बारशाची पूर्ण सांगता झाली, रुजवान झाला. 5 जणींका आता हळदी कुंकू लावून घेतो. चला.